नमस्कार. आज आपण रुचकर असा मेथीचा थेपला बनवणार आहोत. थेपला बनवण्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ आणि पाव कप बाजरीचं पीठ घेतलंय आणि त्यात स्वच्छ धुवून आणि बारीक चिरलेली आपण त्यात मेथी घालू. आणि त्यात आपण आता हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालू. साधारण 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि 15 ते 20 लसूण पाकळ्यांची ही पेस्ट आहे. त्यात आपण हळद पावडर घालू पाव चमचा. लाल तिखट आपण त्यात अर्धा चमचा घालू. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा आपण ओवा घालू. त्यात आपण 2 ते 3 चमचे ताजं दही घालणार आहे. दही फार आंबट नकोय आणि दह्यामुळं थेपला चविष्ट बनतोच आणि सॉफ्ट पण बनतो तो. चवीनुसार मीठ आणि मोहनासाठी 1 ते 2 चमचे आपण त्यात तेल घालू. आणि आता हे पीठ आपण एकजीव करून घेऊ छान. आपल्याला हे पीठ भिजवत असताना वरतून पाणी लागत नाही, कारण आपण जी मेथी घेतलेली आहे ती चिरून आणि धुवून घेतल्यामुळं ऑलरेडी त्या मेथीला पाणी असतं आणि त्यात आपण थोडंसं दही पण घातलेलं असतं, तर वेगळं पाणी घालण्याची आपल्याला गरज पडत नाही. आपलं पीठ छान भिजवून झाले. आता थोडंसं तेल घालून आणि आपण पुन्हा एकदा हे पीठ त्यात थोडंसं मळून घेऊ. बघा आपलं छान पीठ भिजले गेले सॉफ्ट असं. आता आपण छोटेसे गोळा तयार करून आपण पोळीचा जसा उंडा तयार करतो अगदी तसंच आपल्याला हा थेपल्याचा उंडा पण करायचा आहे. थोडंसं तेल लावून त्यात पीठ भिरघळून घेऊ. अगदी पोळीचा आपण बनवतो ना तसंच हा उंडा आपल्याला बनवायचा आहे आणि हलक्या हाताने तो लाटून घ्यायचा आहे. आपण यात कच्ची मेथी वापरतो, त्यामुळे जेव्हा आपण ती भाजी बारीक चिरतो तर त्यामुळे काय होतं आपल्याला थेपला लाटताना सोपा जातो. म्हणून भाजी आपण एकदम बारीक चिरायची शक्य तितकी. आपला लाटून झालाय थेपला आणि तवाही गरम झालाय, तर आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप आपण याच्यावर घालून आता हा थेपला दोन्ही साईडनी छान भाजून घेऊ. थोडंसं वरतून आपण पुन्हा तेल किंवा तूप घालायचंय आणि दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचंय. बघा छान ब्राऊन कलरवर आपला थेपला भाजलाय. इकडून पण आपण थोडंसं तेल किंवा तूप आपल्या आवडीनुसार घालून घेऊ. आणि आपला आता हा थेपला खाण्यासाठी तयार झालाय. आपण चटणी सोबत, सॉस सोबत किंवा तसाही खाऊ शकतो.